तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत उपासाची इडली। त्यासाठी इथे लागणारे साहित्य आहे। 1 वाटी मी भगर घेतली, ही धुवून वाळवून घेतली आहे सावलीमध्येच। 1 वाटी तेवढ्याच वाटीचं दही आहे आणि ते 4 चमचा साबुदाणा आहे। तर आपण आता भगर आणि साबुदाणा हे दोन्हीही मिक्सर मधून थोडंसं खरबरीत दळून घेणार आहोत। इथे आपला साबुदाणा आणि भगर दळून झालेली आहे। हे बघा, थोडंसं असं खरबरीतच आहे पीठ। त्याच्यात आपण आता मीठ घालणार आहोत आणि जेवढं मी भगर घेतली होती तेवढंच दही आहे। आपण हे मिक्स करून घेऊ। थोडं पाणी घालूया। आता आपण हे मिश्रण साधारण 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया। इथे आपण चटणी इडलीसाठी बनवणार आहोत। आपण नेहमी खोबऱ्याची बनवतो, आज मी शेंगदाण्याची बनवते। इथे शेंगदाण्याचं कूट घेतले 4 चमचे, लाल तिखट आहे, मीठ आहे। आपण आता हे मिक्सर मधून काढून घेणार आहोत। आपलं मिश्रण बघूया, छान घट्ट झालंय। आपण याच्यामध्ये खायचा सोडा पाव चमचा घालतोय। थोडंसं पाणी घालूया मिक्स होण्यासाठी। ते मी इडली पात्राला तेल लावून घेते। थोडंसं कमी झारा, कारण ते फुगणार तर वरती येईल। इथे आपण इडली पात्रात टाकल्यात। आता आपण या वाफायला ठेवूया। इथे मी कुकर मध्ये पाणी ठेवलंय, ऑलरेडी त्याला उकळी आली आहे। आपण हे इडली पात्र त्याच्यात ठेवू। साधारण आपल्याला 15 मिनिटं आपण वाफ काढून घेऊया। आपल्या इडल्या मस्त छान फुगल्यात, आपण काढून घेऊया। गार होऊ देऊ। आपल्या इडल्या गार होतात ते, तोपर्यंत आपण चटणी केली तिला फोडणी घालून घेऊया। इथे मी फोडणीच्या वाटीत तूप टाकलंय।
याच्यात जिरं घालूया. मी वाटण्यामध्ये चवीला साखर विसरले होते घालायची, आता घातली आहे. फोडणी झाली आपली. चटणीवर घालून घेऊया. गॅस बंद करते. इडल्या गार झाल्या असतील. आपल्या इडल्या काढून झाल्यात. आपण आता प्लेटिंग करून घेऊ. इथे आपली भगरची इडली खूप सुंदर झालेली आहे. हे बघा, आतून एकदम लुसलुशीत झाली आहे, मऊ झाली आहे. त्यामुळे एका वाटीमध्ये आपल्या साधारण 10 इडल्या झालेल्या आहेत. इथे आपली भगरची इडली तयार झालेली आहे. कोणी याला वऱ्याचे तांदूळ म्हणतात, कोणी उपासाचे तांदूळ म्हणतात, कोणी भगर म्हणतात. तर त्याची आपण ही इडली आणि चटणी बनवली आहे. नवरात्राचे 9 रंग आहेत. ही इडली चटणी दाखवली आहे. तसंच ही तुम्हाला रेसिपी नक्की तुम्ही करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.